2500 किलोमीटर लांब आपण जे जातोय ते आपल्या हौसेसाठी काम करण्यासाठी नाही, तर तिथल्या स्थानिकांची गरज लक्षात घेऊन त्यांना सक्षम करण्यासाठी आपल्याला जायचं आहे हे समजत गेलं आणि मग ह्याची खात्री पटत गेली. साधा मंत्र आम्ही गेले 17 वर्ष जगतोय आणि तो म्हणजे मनुष्य जोडायचा. सीमावर्ती भागात काम करताना ना अतिशय छोट्या छोट्या गोष्टी इतक्या परिणामकारक असतात की ते पूर्ण बदल घडवतात आणि मग तुमच्यामध्ये ती लवचिकता आणि सूचकता असली पाहिजे की तुमच्या कामात तसा बदल घडवायचा. मी माझी गोष्ट सांगणार आहे आणि त्याची सुरुवात काही फारशी वेगळी नाही आहे. 4 चौघांप्रमाणेच शिक्षण घेताना तीच भविष्याची स्वप्न बघणारा मी आणि आज सीमावर्ती भागातल्या सगळ्या माझ्या मित्रांबरोबर काम करणारा मी, खरं तर आम्ही एकच आहोत, पण दोन्हीमध्ये खूप फरक आहे. माझ्या इंजिनिअरिंगनंतर 2002 साली एका बक्षीस समारंभामध्ये त्यावेळच्या काश्मीर खोऱ्याचे आर्मीचे प्रमुख लेफ्टनंट जनरल विनायक पाटणकर सर आले होते आणि ते म्हणाले की तुझ्यासारख्या मुलांनी काश्मीरला आलं पाहिजे. बस मला वाटलं की आपण गेलंच पाहिजे. पण त्यावेळचं काश्मीर हे खरं तर हिंसेनं धगधगणारं असं नंदनवन होतं, त्यामुळे घरनं परवानगी मिळणं केवळ अशक्य होतं. मग घरी गोव्याला जातो असं सांगितलं आणि पोचलो ते जम्मूला. जम्मूला पोहोचल्यावरती लेफ्टनंट जनरल पाटणकर सरांना शोधणं, ते शोधताना आर्मीचे जम्मू आणि काश्मीर हे 2 वेगळे कोर आहेत हे शिकणं आणि मग लोकांशी बोलताना, माणसांशी बोलताना 2500 किलोमीटर लांब आपण जे जातोय ते आपल्या हौसेसाठी काम करण्यासाठी नाही, तर तिथल्या स्थानिकांची गरज लक्षात घेऊन त्यांना सक्षम करण्यासाठी आपल्याला जायचं आहे हे समजत गेलं आणि मग ह्याची खात्री पटत गेली. सुरुवातीला मिळेल त्या गाडीनी शेवटपर्यंत जायचो, गावांमध्ये मैत्री करायचो आणि मग तो माणूस समजून घेताना तिथली माणुसकी, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा इतकं जाणवलं की मग असं वाटलं की आपण जे ऐकतोय ते वेगळं आहे आणि मग या दोन्ही भागांना जोडण्यासाठी आपण काहीतरी संवादाचे पूल उभे केले पाहिजेत आणि मग कॉम्प्युटर सेंटरची कल्पना आली. खूप अवघड होतं का तर नाही, कारण मी पुन्हा आलो पुण्यामध्ये आणि जेव्हा विचारलं की मला असे काही संगणक मिळतील का, तेव्हाच्या IT कंपन्यांमध्ये स्क्रॅप म्हणून जे बाहेर काढतात दर 3 वर्षांनी कॉम्प्युटर्स, ते कॉम्प्युटर्स घ्यावे, ते दुरुस्त करावे आणि तिथे घेऊन जावं, इतकं साधं. आणि तसा प्रतिसादही मला खूप चांगला मिळाला उर्वरित भारतातून. त्यामुळे मग फक्त मग ते तिथे पाठवायचे कसे, तर कुरिअरची व्यवस्था आणि तेवढी परिस्थिती नव्हती, म्हणून मग साध्या बॉक्समध्ये कॉम्प्युटर्स ठेवायचे ते बर्थवरती आणि खालती सकाळ टाकून झोपून आमची वरात जम्मूला जायची आणि मग तिथून पुढे साधारण अजून 10-12 तासांचा प्रवास करून अपेक्षित ठिकाणी तिथे कॉम्प्युटर्स द्यायचे आणि मग संगणक प्रशिक्षण चालू करायचं. हे सगळं करताना सुरुवात केली ते एका उत्तर काश्मीरमधल्या शाळेमध्ये आणि ती शाळा ही तेव्हा एकमेव अशी शाळा होती की जिथे संगणक होते आणि ते शिकवले पण जायचे. आणि बघता बघता जवळपास बंद पडलेली ही शाळा, तिथे 20 मुलं आणि 9 शिक्षक होते. ते 400च्या घरात गेले आणि तिने पुन्हा एकदा स्वतःला प्रूव्ह करायची उभारणी धरली आणि ती शाळा उभी राहिली. पण त्याहून मोठं अजून एक गोष्ट त्यातून जी अपेक्षित नव्हती तीही घडली, ते म्हणजे त्याच्या आजूबाजूच्या रस्त्यांवरच्या रोड माइन्स कमी झाल्या. मग माणसांशी बोलणं, माणसांना समजणं हे सगळं चालू असताना 2007 साली आम्ही एका मोठ्या प्रमाणात एका एक्सचेंज टूरचं आयोजन केलं. ते एक्सचेंज टूरचं आयोजन करताना आपल्या कुपवाडाच्या शाळेतील विद्यार्थी आणि संगणक केंद्रातले विद्यार्थी त्यांना आपण महाराष्ट्रामध्ये बोलवलं आणि ते ना पहिल्यांदाच त्यांचं गाव, शहर, राज्य सोडून बाहेर येत होते. त्यातल्या अनेकांनी पहिल्यांदा रेल्वे बघितली होती, त्यामुळे त्यांना आयुष्यभर लक्षात राहील असा संस्मरणीय अनुभव द्यायचा हे नक्की होतं. त्याची आम्ही तयारी करत होतो. त्यामुळे जसं सुचेल तसं काय अनुभव द्यावे, काय शिकवावं याची चर्चा चालली होती. मी रोज नियोजन बदलायला लावायचो, कारण जोपर्यंत ते इथे भिडत नाही तोपर्यंत त्याला मजा नाही, असा आमचा हट्ट होता. आणि मग ती दौरा जेव्हा
सुरू झाला तेव्हा असं प्रत्यक्ष तो दौरा घडवताना असं कळलं की आपण जे आपसुकच मान्य केलेली गृहीतकं आहेत ती छेदली जात होती त्या दौऱ्यामध्ये. म्हणजे अनेकदा आपल्या आजूबाजूला इतक्या सहज काही संधी उपलब्ध असतात की त्यांच्याकडे या नवीन मुलांबरोबर फिरताना किंवा ज्यांना एक्सपोजर मिळालं नाही त्या मुलांबरोबर फिरताना आम्हाला त्याचे नाविन्य जाणवत होतं. म्हणजे शांतता असू दे, शिक्षण, विकास आणि स्वातंत्र्य ह्याला आपण किती सहज गृहीत धरतो हे याची प्रचिती आम्हाला त्या दौऱ्यामध्ये आली होती. आणि मग त्या दौऱ्यात म्हणजे असे दौरे आमच्या वार्षिक नियोजनाचेच भाग बनले. आणि मग हे माणूस जोडण्याचे जे अनुभव आम्हाला मिळत गेले ते अनुभव आमच्या पुढच्या कामाचा पाया बनले. खरं तर 2007 हे माझ्यासाठी खूप विशेष वर्ष आहे, कारण त्याच वर्षी आम्ही महाराष्ट्रातून एक दौरा, हा व्यक्तिमत्व विकसनाचा दौरा बिजबिहारा नावाच्या आनंदनागमधल्या गावामध्ये आयोजित केला होता आणि तो आमच्या पुढच्या कामाचा पाया बनला. हे जेव्हा मी अनाऊन्स केलं की मी असं काहीतरी वर्कशॉप घेणार आहे तेव्हा साहजिकच मला काळजी म्हणून धमकीबाजा विनंतींचे फोन यायला लागले. आणि जर कोणी असं धमकी दिली तर आपल्याला ते काम करायचंच हे नक्की होतं. तसं माझंही नक्की झालं की आता हे करून दाखवायचंच. आणि मग तिथे जानेवारी 2007ला ईद होती म्हणून गावाला आवाहन केलं, ईदी म्हणून मला थोडे जास्ती पैसे द्या, कारण मी तुमच्या मुलांना रात्री शिकवतो, दिवसा शिकवता येईल, आपल्याला जनरेटर घेता येईल. तर 650 गावातनं 650 लोकांनी त्या गावातल्या एकूण आम्हाला 37,500 रुपये दिले. आणि आमचा जनरेटर पुढच्या दिवशी आमच्याकडे होता. पण या जनरेटर आणि या 37,500 रुपयांपेक्षाही महत्त्वाचं काय होतं तर त्यांचा विश्वास. त्यावेळी मला असं माहिती होतं की अख्खं गाव माझ्याबरोबर आहे. आणि मग मी जेव्हा त्यांना सगळ्या घटना सांगितल्या तेव्हा त्यांनी सांगितलं, दादा अब दाराशिको गार्डन में ये कॅम्प होगा, किसी कमरे में नहीं. आणि आम्ही 3 दिवस हा कॅम्प घेतला आणि तो कॅम्प अतिशय सहज आणि छान पार पडला. माझ्यामध्ये तिथल्या लोकांना हे वाटणं की हे सगळं काम हे त्यांचं आहे आणि त्यांच्या विकासाचं आहे, याचं खरं नाव असीम आहे. असंच 2012 साली अतितीव्र थंडी आणि अतिदुर्गम असलेला लडाख, तिथल्या मुलांचा दौरा आयोजित केला होता. आणि हा दौरा आयोजित करताना मुंबई, पुणे, कोकण त्यांना दाखवलं तर आमचं नाती खूप छान घट्ट बनत गेली होती. कारण नव्हतं, ती सहज नाती होती. ती नाती इतकी घट्ट बनली होती त्याचा प्रत्यय मला 1.5 वर्षानंतर आला. एक ईमेल आला की दादा मी 10वी झाले, आता पुढच्या शिक्षणाला पुण्यात येऊ का. डोलकरचा ईमेल होता तो. आणि काही ठरवलं नव्हतं, मुलींची जबाबदारी घेऊ शकू की नाही ह्याची जाणीवही नव्हती, पण तिचा विश्वास मला खूप महत्त्वाचा वाटला. त्यामुळे ठरवलं की हे करायचं आणि मी तिला होकार दिला. आणि आज त्याच विश्वासावर डोलकरबरोबर अजून 9 लडाखी मुली या आपल्या पुण्याच्या घरांमध्ये राहतात आणि त्या पूर्ण असीमचं काम आता करतायत. जेव्हा मी लडाखमध्ये सायन्स पार्क तयार करायचं असं ठरवलं तेव्हा मग यातल्याच यांगझीनच्या वडिलांनी जमीन दिली. डिस्किटच्या वडिलांनी प्रत्येक महाराष्ट्रातून येणाऱ्या माणसाची राहण्याची खाण्याची सोय केली. डोलकर, चोमो, चोरोल त्यांच्या सगळ्यांच्या पालकांनी तिथे श्रमदान केलं. आणि खरं आम्हाला सांगितलं होतं कोणीतरी की 75 लाख रुपये लागतात, ते आम्ही 5 लाखामध्ये एक सायन्स पार्क उभं केलं. माझ्या मते ह्या सगळ्या पालकांच्या प्रयत्नातून जे सायन्स पार्क उभं राहतं ते असीम आहे. त्यामुळे म्हणजे असे मला अनुभव येत गेलेत, आम्ही ते घेत गेलो आणि त्यात मजा, एक वेगळी मजा असते त्यात. एक तो एक वेगळा अनुभव असतो. असं 2011ला मी अरुणाचलमधल्या झिरोमधून इटानगरला येत होतो आणि एका छोट्या मैत्रिणीशी गप्पा मारत होतो. आणि मैत्रिणीशी गप्पा मारताना ती मला म्हणली की मला नर्स व्हायचं आहे. आणि मला इतका आनंद झाला की ती सांगत होती की मला डॉक्टर नाही व्हायचं आहे. मला ती काहीतरी वेगळं करिअरबद्दल बोलत होती. पण नंतर तिच्याशी जास्ती चर्चा केल्यावर असं कळलं की तिने हे ठरवलं कारण तिला एक्सपोजर नव्हतं. तिची स्वतःची अशी शक्तीची एक डेफिनेशन होती, त्या डेफिनेशनमध्ये अडकत तिने हा निर्णय घेतला होता. आणि मग ठरवलं की नाही, आपण या सगळ्यांपर्यंत पोचायचं आणि यांना वेगवेगळ्या करिअरच्या संधीची माहिती तरी देता येईल तेवढं तर चालू करू. पुण्यात आलो, सगळ्या सहकाऱ्यांशी बोललो आणि बोलताना असं कळलं की आपण IT कंपनीमध्ये अनेकदा स्काईप वापरतो.
वेबएक्स वापरतो. मग इतकी साधी सोपी गोष्टी असताना आपण काय विचार करतोय. आणि म्हणून अभिलाषा नावाचा प्रोजेक्ट चालू केला. आज त्याच्या थ्रू आपण 70 शाळांना दर महिन्याला एका वेगळ्या करिअरची ओळख करून देतो. आणि त्यातच पुढे असं की हे भारतापर्यंत थांबलं असतं तर आम्हाला खूप छान वाटलं असतं. पण मग रोया मेहबूब नावाची एक मुलगी आहे, तिला 2014 साली तालिबान्यांनी अफगाणिस्तानमधनं बाहेर काढलं. तिचा फोन आला की फक्त काश्मीर, फक्त अरुणाचल, फक्त आसाम का, अफगाणिस्तान का नाही. आणि मग मागच्या वर्षी आम्ही 6 महिन्याचं वेब डेव्हलपमेंटचं काम प्रशिक्षण तिथल्या 17 महिलांना दिलं आणि त्या 17 महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. या 70 शाळा जोडताना व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, करिअर काउन्सेलिंग करताना असं जाणवलं की संवाद महत्त्वाचा आहे. म्हणून मग ई फ्रेंडशिप आणि ई मेंटॉरशिपची नवीन कल्पना रुजली. आणि ती रुजवताना आमचा विचार चालला होता की आपण किती वर्ष अनौपचारिक शिक्षणामध्ये अडकायचं, रमायचं, आता औपचारिक शिक्षणाकडे जायचं का. पण 2016 साली काश्मीर पुन्हा एकदा बंद आणि हिंसेच्या मार्गावरती वळायला लागला. आणि तो तिथे अडकत असताना जेव्हा बाकीचे उर्वरित भारतातले सगळेजण फक्त परिस्थितीची काळजी करत होते, मला भीती वाटत होती की तिथल्या मुलांचं काय. मास प्रमोशन किंवा शाळा बंद आणि शाळा जाळल्या जाण्याने ह्या सगळ्या मुलांच्या संधी हुकल्या जाणार. त्यामुळे आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मग ठरवलं की तिथे जाऊन मुलांना घेऊन यायचं. आणि मग 15-15 दिवसांच्या 2 तुकड्यांमध्ये आम्ही 50 तिकडच्या मुलांना पुण्यामध्ये घेऊन आलो आणि त्यांना त्यांचं शिक्षण आणि त्यांचं एज्युकेशन कंप्लीट करू दिलं. त्या वर्षीचं शिक्षण आम्ही पूर्ण करू दिलं. आणि या अनुभवातून नंतर काश्मीरमधनं पालकांचे फोन यायला लागला की दादा माझ्या मुलाला घेऊन जा. आणि आम्हाला साधारण एक महिनाभरामध्ये 510 लोकांनी फॉर्म भरून पाठवले होते, जे फॉर्म आम्ही कधी बनवलेच नव्हते. त्यांनीच त्यांची माहिती दिली होती आणि पाठवलं होतं की माझ्या मुलांना घेऊन जा. आणि मग या सगळ्या मुलांच्या फॉर्म्समधनं आम्ही असं म्हणजे माहीत नव्हतं करायचं की नाही, कारण जबाबदारी मोठी होती, शाळा मोठी आहे, ती एवढ्या लहान वयात राहतील की नाही, अनेक मर्यादा होत्या. पण मग मर्यादा ओलांडायचं म्हणजेच तर असेल ना. त्यामुळे मग ठरवलं की करायचं. शाळांना आवाहन केलं, मदत कराल का, शाळा हो म्हणल्या. त्याला खूप अडचण आली नाही. त्याच्यानंतर जबाबदारी होती, अवघड जबाबदारी होती की ते घर मिळवायचं. पुण्यासारख्या ठिकाणी फार अवघड जातं ते. त्याच्यासाठी खूप खटाटोप करायला लागला. त्यात काश्मीरी मुलं येणार म्हणल्यावर अजून जास्ती खटाटोप करायला लागला. पण तरीही शेवटी आम्हाला 4 भिंती मिळाल्या. पण 4 भिंती आणि एक झप्पर म्हणजे घर नाही, ते घर बनवावं लागतं आणि बांधावं लागतं. म्हणून सोशल मीडियामधनं आवाहन केलं की मला मदत हवी आणि आपल्याला उद्या मुलं येत आहेत, आत्ता घर मिळालं आहे, म्हणजे आत्ता 4 भिंती मिळाल्यात, काय करायचं. तर अनेक जण आले आणि एका रात्रीमध्ये आमचं 4 भिंतींचं घर बनलं होतं. माझ्या मते हे जे सगळे सामान्य लोक आमच्याशी जोडली गेली ना, ह्या सामान्य लोकांचं जे असामान्यत्व आहे ते बघायला मिळालं, तेच असीम आहे. हेच सगळे अनुभव घेत होतो आम्ही. आणि हे सगळं चालू असताना 2016 साली आपले काही जवान उरीमध्ये शहीद झाले. जेव्हा अशा घटना घडतात त्याच्यानंतर लगेचच आपली जी सेना आहे त्याची ज्या उपाययोजना चालू होतात त्या इतक्या स्ट्रिक्ट असतात की त्यातून माणसं आणि जवानांमध्ये कदाचित दुरावा निर्माण होऊ शकतो अशी भीती वाटायला लागली तिथली सामान्य माणसांनी. हे आणि आजपर्यंत उरीचा इतिहास असा आहे की उरी कायम सैन्याच्या बरोबर उभी राहिली 1947 पासून आजपर्यंत. तर मग हे घडायला नको म्हणून उठलो आणि उरीला गेलो. तिथल्या ब्रिगेडियर सरांशी बोलत होतो की आपण काय करूया. तर ते म्हणले सांग तूच काय करायचं आहे ते सांग. तर मी म्हणलं की मग आपण क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन करूया. यातून काय घडणार आहे. तर म्हणलं मला माहीत नाही काय घडणार आहे, पण सुरुवात करू म्हणजे जे तरुण आहेत ते माझ्याबरोबर असतील आणि आम्ही काहीतरी एकत्र काम करत असू. आणि म्हणून घोषणा केली. आम्हाला सगळ्यांना खात्री होती की मॅक्झिमम 10 किंवा 12 टीम्स असतील. पण झालं उलटं, 54 टीम्स आल्या. आणि 1.5 महिना आम्हाला ही टुर्नामेंट घ्यायला लागली. आणि जेव्हा ही टुर्नामेंट झाली तेव्हा फायनल आम्ही आर्मीच्या ग्राउंडवर ठेवली होती, ज्याला 6000 लोक आली होती. आणि त्यातून ते पुन्हा एकदा बांधले गेले होते. म्हणजे सहज सोप्या प्रयत्नातनं अशी जी गोष्टी घडत जातात आणि त्यांना जे मूर्त रूप येत होतं ना, ते म्हणजे आमचं असीम आहे. मग नागालँडमध्ये आम्ही जाऊन तिथल्या मुलांना पुण्यामध्ये आणणं, पुण्यामधल्या मुलांना नागालँडमध्ये जाऊन शिकवणं असू दे, किंवा बोडो जे लोक आहेत त्यांना मानस रिझर्व फॉरेस्टमध्ये गाईड बनवणं असू दे, माजुलीसारखं सगळ्यात मोठं आशियातलं नदीतलं बेट जे आज
भारतामध्ये होतं ते भारतामध्ये आहे ते 1240 स्क्वेअर किलोमीटरहून 420 स्क्वेअर किलोमीटर झालं आहे. त्यासाठी त्याला वाचवण्यासाठीचा अभ्यास करून त्याचं प्रपोजल तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशनला देणं असू दे, किंवा 2010 साली जेव्हा काश्मीर अस्वस्थ होते आणि माझी काही विद्यार्थी हे त्याच्यामध्ये जखमी झाले होते, तेव्हा त्यांच्याबरोबर चर्चा करून हा मूर्खपणा बंद झाला पाहिजे, आता आपण काय करूया. तर ते म्हणायचे की भैया कुछ नहीं है करने को. तर कुछ नाही आहे, तर मग त्यांनी मला सफरचंद खायला दिलं. मग त्या सफरचंद आणि अक्रोड जे तिथले प्रसिद्ध आहेत आणि बेकरीज लोकल काश्मीरमध्ये खूप प्रसिद्ध आहे, या तिन्हीला जोडूया आणि सफरचंद अक्रोडाची बिस्किटं तयार करूया असं ठरवलं आणि आज 6 बेकरी आपण चालवतो. पूंछमध्ये आपला शेजारी देश इतका प्रेमळ आहे की तो सारखा काही ना काही उपद्व्याप करत असतो. कालचीच घटना आहे, आपल्या एका सामान्य माणसाचा शिरच्छेद त्यांनी केला. तर हे सगळं घडताना तिथे रोजगार नाही, कारण रुटीन जॉब्स करता येत नाहीत. आणि मग तिथले सैन्य म्हणत होते की तुम्ही इथे काही करू शकता का. जेव्हा तिथे भेटायला गेलो तेव्हा असं दिसलं की जेव्हा फायरिंग होतं, शेलिंग होतं, तरीही बंकर असू दे किंवा घर असू दे, स्वयंपाक होतो. आणि मग त्याला धरून काय करता येईल, तर मग तिथे अक्रोड मिळतात, त्या अक्रोड घ्यायचे आणि त्या अक्रोडचं कॅरमलायझेशन करायचं आणि कॅरमलाइज अक्रोड असा एक नवीन प्रोडक्ट काढायचा, असं म्हणून चालू केलं. आणि आता 18 महिला दर महिन्याला 3,500 रुपये त्यातून कमावतात. साधं सरळ सोपं पण एक वेगळं मजा देणारं. माझ्या मते असीम बाहेरून बघताना अनेकदा कळत नाही की असीम नक्की काय करतं, कारण नजर फिरवाल तिथे तुम्हाला एक वेगळं काम दिसेल. आणि सीमावर्ती भागात काम करताना ना अतिशय छोट्या छोट्या गोष्टी इतक्या परिणामकारक असतात की ते पूर्ण बदल घडवतात. आणि मग तुमच्यामध्ये ती लवचिकता आणि सूचकता असली पाहिजे की तुमच्या कामात तसा बदल घडवायचा. आणि हे जर कळलं आणि जर तुम्ही असीमचं मग काम बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की एक साधा मंत्र आम्ही गेले 17 वर्ष जगतोय आणि तो म्हणजे मनुष्य जोडायचा. आणि मग मनुष्य जोडताना मनुष्यामधला विश्वास हे जर गम्य असेल तर मग संवादाचे पूल बांधायला लागतील. आणि मग हे कोणी करायचं याचा विचार न करता ते मी का नाही हे जो म्हणतो तो असीम. सो असीम एवढंच काम करतं. धन्यवाद.